श्री प्रकाश सरवणकर सर. नमस्कार गाववाल्यांनो. नमस्कार. अरे वा, मी म्हटलं थंडावलाच की काय. परत एकदा तुमचा सगळ्यांचा नमस्कार. 6व्या मालवणी बोली साहित्य संमेलनात तुमचं मनापासून स्वागत असा. सिंधुदुर्ग प्रतिष्ठान आणि मालवणी बोली संशोधन केंद्र सिंधुदुर्ग आयोजित त्या संमेलनात गेलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही खरं स्वागत करतो. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू मालवणी सुपुत्र श्री सुहास पेडणेकरजी त्या सरांचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे माजी संमेलनाध्यक्ष सुप्रसिद्ध नाटककार ज्यांनी मालवणी भाषा अटके पार नेली, समुद्राच्या 7 समुद्राच्या पार नेली, ते वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांचं पण मनापासून स्वागत. मुंबई म्हणजे मालवणी माणूस आणि मालवणी माणूस म्हणजे मुंबई. या मुंबईचे प्रथम नागरिक महापौर श्री विश्वनाथ महाडेकर, आणखी एक मालवणी माणूस, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आजच्या 6व्या संमेलनाचे नियोजित अध्यक्ष आमचे लाडके मालवणी लेखक कादंबरीकार श्री प्रभाकर भोगले काका यांचे आम्ही दोन्ही संस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आता ही त्या 6व्या मालवणी बोली संमेलन साहित्य संमेलन जे आम्ही आयोजित करतो त्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण लळीत आपल्या आडाळीचे, त्यांच्या लळीत सरांचे बंधू माननीय मुख्यमंत्र्यांचे माजी संपर्क अधिकारी श्री सतीश लळीत यांचं पण आम्ही स्वागत करतो. मी तुमचं काय जास्ती वेळ घेणार नाही, घाबरू नको. या संमेलन भरवण्यामागचा सगळ्या प्रास्ताविक द्या त्या तुमचा बाळकृष्ण लळीत सर सांगतील. मी फक्त तुमका सिंधुदुर्ग प्रतिष्ठान ह्या संमेलनाच्या आयोजनामागे काय करता याची भूमिका 2 मिनिटात सांगतो. मालवणी बोली ही तशी निव्वळ बोली नाही हो, ती आता पूर्ण भाषेचं रूप घेतात. मालवणी बोलीची स्वतःची शब्दसंपदा, मालवणीच्या स्वतःचा व्याकरण, स्वतःचे म्हणीयत, वाक्प्रचारक ही बोली म्हणतो आपण, पण ती एका पूर्ण भाषेचा रूप आहे. गावाकडे थोरली आहे आणि धकली आहे असताना तशीच मराठी थोरली आहे असली तर आमची मालवणी धकली आहे. तेव्हा या संमेलनाच्या मुंबईतल्या आयोजनाच्या बाबतीत जेव्हा आमका लळीत सरांनी विचारले तेव्हा आम्ही 1 मिनिटाचं पण वेळ घेऊ नाही होय म्हणा. याची 3 कारणं असत. पहिलं कारण म्हणजे आमची संस्था सिंधुदुर्ग प्रतिष्ठान हे आमच्या संस्थेच्या उद्दिष्टापैकी एक प्रमुख उद्दिष्ट आहे की मालवणी भाषा टिकवण्यासाठी, जगवण्यासाठी, त्याच्या विकासासाठी प्रयत्न करणं. त्यामुळे आम्ही नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हतो. ज्ञानेश्वरीत एक उल्लेख केला तो चंद्रमणी असो. चंद्रमणी चंद्रप्रकाशात पादरता असा त्यांनी लिहिला असा. मालवणी बोली चंद्रप्रकाश असतील तर आपण सगळी मालवणी माणसं या चंद्रप्रकाशात त्याच्यात पादवीचं काम करतो असा माझा म्हणूचा. दुसरं कारण म्हणजे हे लळीत बंधू डॉक्टर बाळकृष्ण लळीत आणि त्यांचे बंधू माननीय सतीश लळीत या 2 भावांची गेले कित्येक वर्षा मालवणी भाषेच्या संवर्धनासाठी चाललेली धडपड आम्ही बघितली होती. हे लळीत सर ज्यांनी मालवणी भाषा आणि साहित्य विषय होऊन पुणे विद्यापीठाकडून डॉक्टरेट मिळवली, त्यासाठी त्यांनी प्रचंड संशोधन करून जुना मालवणी भाषेचं हस्तलिखित साहित्य सगळा गोळा केल्याने त्यानंतर आजपर्यंत सतत ते मालवणी बोली साहित्यासाठी अविरत झटत आजपर्यंत त्यांनी 5 संमेलनं सिंधुदुर्गाच्या वेगवेगळ्या गावांमध्ये कणकवली, कुडाळ, आडाळी अशा ठिकाणी ग्रामीण भागात घेतली होती. पहिल्यांदा मुंबईच्या आक्रमणासाठी त्यांनी विचारला, आम्ही होय म्हटला. तिसरं कारण म्हणजे आमचे आदरणीय प्रभाकर भोगले सर. आजकाल फेसबुकावर लिहिणारे आणि 2-4 लेख पेपरात लिहिले की आमच्यासारखे लेखक स्वतः लय मोठे लेखक समजतात. अशा काळात गेली कित्येक वर्ष मालवणी लेखन करून पण ह्या प्रसिद्धीपासून लांब राहणाऱ्या आणि प्रचंड क्षमता असणाऱ्या व्यक्तींचा म्हणून त्याचा कौतिक होत नव्हता. त्या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यांचा सन्मान मिळवून देण्यासाठी आम्ही आयोजनाची जबाबदारी स्वीकारली.
या संमेलन मुंबईत जाहीर झाल्यापासून सिंधुदुर्ग प्रतिष्ठानचे कार्यकर्ते झटून काम करत होते. गेले 2 महिने आम्ही ज्या प्रयत्न केले त्या प्रयत्नात चाकरमानी मालवणी माणसांनी उदंड प्रतिसाद दिलो आणि आज तो समोर दिसता पण. तुमचा पुन्हा एकदा माझ्या संस्थेच्या वतीने आणि मालवणी बोली साहित्य संशोधन केंद्राच्या वतीने स्वागत करतोय आणि हय जगा थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.